अर्धा तास वाट बघितल्यानंतर आमचे राजकुमार येत आहे. बस झाली 2-3 बस, फक्त बियाणं म्हणून पाहिजे. ऊन पण भेटतं, माडामधनं ऊन भेटतं, ह्या झाडामधनं ऊन नाही भेटणार. आणि पुन्हा परत 1-2 महिने गेले का पुन्हा तसंच त्यांना त्रास होतोय. जंगली प्राणी वगैरे हा सगळ्यांचा विचार करूनच आपल्याला काय करता येईल इथे. तळ्याच्या ब्रिज जवळ थांबलोय आम्ही. समोर कासरड्याला जायचंय. तर कुणाल गेला इथे केस कापायला, हे बघा इथे, त्याच्यामुळे त्याची वाट बघतोय. आणि आमच्याकडे इथे तोपर्यंत टाइमपास म्हणून मॅचचं काय चालू आहे, हायलाइट बघतोय मॅचची. उन्हाने तापायला झाले. 11-11:15 आलेत. कड्याकाचं ऊन पडले. केस दाढी सगळी करून झाले. देसी नाही ते. अर्धा तास वाट बघितल्यानंतर आमचे राजकुमार येत आहेत. दाढी बिडी सगळं चक्काचक करून टाकलं नाही. दाढी काढून टाकली. चला अरे देवा, तळेरे पणजी असं बोर्डात लिहिलेलं आहे. कासरड्याला काय कुठे आहे आपण? दारूमच्या पुढे आहे ना. दारूमच्या पुढे मुस्लिमवाडी असा बोर्ड आहे, तिथे आम्ही आता थांबलोय. जरा कुणाला ॲड्रेस विचारतोय. बघा तिथे गेलाय विचारायला दुकानामध्ये. आपण नीट नाही. खालून असे रस्ता, तो समोर दिसतं खाली, तिकडनं रस्ता असतो. हा वरचा रस्ता हायवेला गेला ना. चांगलं आहे ना पण आतमध्ये. हाच आहे 50 मीटर म्हटलं तर. जवळच आहे, जास्त फारसं लांब नाही. हो, ओरच आतमध्ये वाटतं. आमच्या पुढे 50 मीटर म्हणजे जवळच आहे. हे वाचन मंदिर आहे. काय समोर दिसतं? समोर दिसतं का? नाही या. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि सकाळी 10:30 वाजल्यापासून घराच्या बाहेर पडलो आहे आम्ही. 3-4 कामं होती. नांदगावपासून आम्ही जाऊन आलो आणि आता कासरड्याला थांबलो आहे. कासरड्याला जांभूळवाडी म्हणून असं काय म्हणूया आपण, वाडी आहे, तिथे थांबलो आहे. तर इकडे प्रवीण नर्सरी आहे, तिथे आतमध्ये शिरलो आहे आता. आणि कुणालच्या बाबांना काय घ्यायचं आहे म्हणून त्यांनी आता गाडी थांबवलेली आहे. ऊन भयंकर लागतं या. कुणाल बसला आहे गाडीमध्ये. हां चांगली चांगली रोपं आहेत, तुम्हाला दाखवते मी. ही बघा, ही अशी पुढच्या साईडला आहे नर्सरी. चहाती पात पण आहे. कोणी नाही दिसत आहे पण इथे. मागच्या वेळेला पण इथे आम्ही येऊन गेलो होतो आणि परत रिटर्न गेलो कारण कोण नव्हतं. तिकडे जाऊन बघूया. मोठा आहे खूप. जास्त नाही वाजलेत, काय 12:30 वाजलेत असणार. आतल्या साईडला कामं करत असतील. हे बघा चिकूचं झाड. ही काळी मिरी दिसते ना, काळी मिरी वाटते ही. ही बघ, अबोली पण येते आहे बघा. फुलं धरलेत अबोलीची. पूर्ण झाडाभोवती बघा काळी मिरी लावलेली आहे. वा वा,
मोठी आहे, खूप मोठी आहे. झाडं म्हटलं ना का आमच्याकडे जरा काय बोलू आता, आवडीचं सगळं आहे ना, त्याच्यामुळे जितकं बघू तितकं कमीच. माड आहेत ते, गरम मसाले, काळी मिरी. कोण नाही दिसत आहे, पण बंद आहे का काय आज? अळूचं पान बघ, सुपा एवढं, केवढं मोठं पान आहे बघा. कोण नाही आता? नंबर वगैरे कुठे दिसतो का बघ. ते पुढे घर आहे तिथे विचार ना, ते का समोर. चहाची रोपं पण बघा, आहेत माणसं आहेत. हे अशा वेगवेगळ्या नर्सरीने आम्ही फिरत असतो अधेमध्ये, जेव्हा जेव्हा आम्हाला वाटतं ना जाऊसं. आता सगळंच काही तुमच्याशी शेअर करता येत नाही, पण जातो आम्ही, बघतो, आणि असं कुठे चांगलं वाटलं का तुमच्याशी शेअर करते मी. किती मोठं आहे बघा समोर बघा, पॉली हाऊस म्हणतात ना तसं, पण ते शेड काढले वाटतं. मध्ये पण आम्ही आलो होतो, परत रिटर्न गेलो. भरपूर मोठी आहे नर्सरी. ही कोकमाची झाड आहेत ना मग? बघा हे रातांबे वाटतात ना, शोचे आहेत. अच्छा, हां, इथे काम चालू आहे का तुमचं? कलम वगैरे करत. अच्छा, हां हां. कुठे आहेत मालक? तिथे आहेत. बघा कसे सगळे कलम करून ठेवलेत. हे सगळं कलम केले आहेत ना हो? कलम केले आहेत ना सर्व? बघूया जरा. हे आता कशी पुढच्या वर्षी तयारी, म्हणजे पावसाच्या आधी सर्वजण ना अशी काजूची, आंब्याची झाडं नेऊन लावतात. त्याच्यासाठी ही सगळी तयारी आता करून ठेवतात. आणि खूप खप होतो ह्या झाडांचा, आंबा, काजू, नारळ, परत सुपारी वगैरे असं ना. ती किती मोठी नर्सरी आहे बघा. काय म्हणते आजी? बरात? आजोबा मागे आलो तेव्हा आजोबा भेटले होते. बोलले भाऊ बोलले. आता दोनदा येऊन गेलो, पण ती नर्सरी बंद होती तुमची. आता पण जात होतो मागच्या मागे. हां हां, हे बघा पपई धरलेत. ही मोहरी लावले, कोथिंबीर, केळीचे घड. केळी बघा कसे लावलेत मस्त. झेंडू, झेंडूचा रंग छान आहे आजी. एक फुल द्या ना मला झेंडूचा. बियाणं करीन ना. ही मोहरी तुम्ही लावले? ही मोहरी लावले तुम्ही लावली ना? भाजी आहे ना मोहरीची. फुलारली. हा, करून ठेवू ना. काय ते? हां हां, एक फुल दिला तरी बस झाला. आमच्याकडे आहेत पण पिवळी आहे माझ्याकडे. पिवळी आणि नारंगी कलर असतो ना तशी आहे. हा रंग छान आहे. आणि पपई आमच्याकडे बघा एवढाच झाड आहे आजी, पण तो त्याशी पडला हो आपोआप झाड तो पपईचा. मग तो कशाने कमजोर असतो काय खूप? हां हां, एवढाच आहे आता. हा आहे ना, हा एवढाच आहे.
पण तर आम्ही परत बांधून बिंधून ठेवला मग, आणि आता आहे व्यवस्थित आहे. आता फळं वगैरे आता आलेत, बारीक बारीक लागलेत. बस झाले 2-3 बस, फक्त बियाणं म्हणून पाहिजे. रंग छान आहे. मिरची लावली होती ती राहत तिला बघ. पाणी हवं त्याला मिरचीला. पाणी भरपूर असलं का चांगली जगते. आता आमच्याकडे आहेत ना लावलेली, पाणी भरपूर ना भरपूर धरलेत. कढीपत्ता बघा. कसा कढीपत्त्याचं झाड आहे? कढीपत्त्याचं झाड कसा? हां हां विचारते मी. शेरपट्टा मारला तर मजबूत होतो तुम्हाला. आमच्याकडे पण तसं नळ डोंगरात आहे ना, आम्ही वरून खाली उतरलो ना थोडी थोडी करून विकत घेतली. ह्याच्याकडून गरम मसाल्याचं काय आहे तुमच्याकडे? गरम मसाला काळी मिरची मसाल्याची तर बघून घे ना, ऐकलं का? गरम मला काय मसाला. बोलले हां. आता त्यांच्याने माझी तीच वार्ता आली. आता बोललो ना त्यांच्याकडे नेलेलं करपलं, हां ते बोललं ते ती जी गरम मसाल्याची आहे ते आंतरपीक आहे, नाही तर बंद करून घालावं लागेल. सावलीमध्ये, सावलीतलं असतं ते. इतर झाड काही सगळी झाडं ना काही काही ठराविक ठिकाणी लागायला लावायची असतात. आता ही मसाल्याची आणि सुपारीची ही 2 झाडं 2 माडांचे माग असते ना, हां. त्या माडाच्या मध्ये सावलीमध्ये म्हणजे सावली. अतिशय हे मिळते ना, एकदम पण सावली मिळत नाही, सावली हे पण ऊन पण भेटतं, माडामधनं ऊन भेटतं, ह्या झाडांमधनं ऊन नाही भेटणार. असा एक पण माड असून पण उपयोग नाही. हां हां त्याला माडाची बाग पाहिजे. अच्छा हां त्याच्यात जायफळ, हां. लवंग, दालचीन, परत वेलची, हां हां. सगळ्या प्रकारची झाडं लावता येतात. मग तुमच्याकडे सगळ्या प्रकारचे आहेत काय झाडं? सगळ्या ह्या मसाल्याची सगळी आहे. अच्छा, मग प्राईस काय आहे मग? ती आता जायफळची आता 200-150 रुपये असणार. अच्छा, मोठं हां. size हे 100 रुपये आहे. हे अच्छा, हे कसलं आहे? दालचिनी. दालचिनीचं. अच्छा हां. ही लवंग आहे. लवंग आहे. हां. वेलची कशी? अच्छा, एक झाड. हे लवंग आहे. हां हां हां. हे जायफळ मोठं आहे बघा, मोठ्यातलं हे साधारण 300-350 रुपये आहे. अच्छा, एक झाड, हां, ही मोठं वालं. छोटी आहे. हां हां. आपण घेऊ तशी. 150 रुपये. अच्छा हां. हे झालं ते एक 2 3 एक 4 आणि ती मिरी 5 मसाल्याची सगळ्या प्रकारची आहे. अच्छा हां. आणि ते तेजपत्ता असतो ना, दाल हे ते दाखवलं ना तेजपत्ता, तमालपत्र तमालपत्र. हां तेच. तमालपत्र त्याचा तेजपत्ता आणि हां. ते साल दालचिनी. हां अच्छा, ते पण सगळं सावलीमध्येच करत असं ना हे? आंतरपीक आहे ते. अच्छा हां. साईडला होतं पण ते हे होत नाही, क्वालिटी होत नाही. अच्छा हां हां. आता ह्या सावळीत उपयोगी नाही झाडं. हम्म. ही आता आंब्याची सावळी बघतो ना, ती झाडं उपयोगी नाही. अच्छा हां. सावली आणि ऊन दोन्ही पाहिजे. हो. नारळाला कसं विरळ सावली असते ना, ती पाहिजे. आणि आता नर्सरीमध्ये बघा घेतलं आम्ही, आणि आता निघालोय घरी. ना जाणार आहे, अगोदर तळ्यामध्ये जायचं आहे, तिथे 1-2 कामं आहेत ती करायची, आणि मग पुढे मग घरी जाणार. मला वाटतं अजून 1 तास जाईल तरी पण बाहेर. बघा गेट बंद पुढे. खूप मोठी नर्सरी आहे आणि भरपूर झाडं त्यांनी दाखवली आम्हाला. गरम मसाले हे वगैरे भरपूर आता आम्ही बघितलं. OLX वाला आहे ते कोण बोललं? OLX वाला आहे ते कोण बोललं? पट्टी गाडी होती. आता जेवून घ्या पहिला आधी. घरी बघा आलो आम्ही आत्ताच, एक 5 मिनटं झाली, आणि पटकन भाकऱ्या करते. बाकीचं जेवण म्हणजे करूनच गेले होते. आता पटकन मोठं 2-3 भाकऱ्या टाकल्या की झालं. मग लेट झालंय, 2 वाजलेत. हे असं बाहेर गेलो ना की टाइम जातो भरपूर. चला पटापट करून घेते. आज आम्ही गेलो होतो तरळ्यामध्ये, म्हणजे नांदगावपासून आम्ही आज फिरून आलो. फिरून म्हणजे महत्त्वाची 2-3 कामं होती म्हणून घराबाहेर पडलो होतो आम्ही. कुणालच्या बाबांची तब्येत थोडीशी बरी नाही आहे. त्यांना की नाही काय माहीत नाही, पण त्यांना एक 4-5 महिने झाले त्यांना ना असं स्किनला काय त्यांना प्रॉब्लेम होतो आहे. तुम्हाला मी मागे बघा दाखवलं होतं एकदा, मला वाटतं काहीतरी गणपतीच्या आधी तुमच्याशी शेअर केलं होतं. त्यांच्या पायाला ना फोडीसारखं येते, म्हणजे पुरळसारखं असं येतं, आणि मग ते अशी
फोडी आहे ना मोठी मोठी होत जाते आणि मग त्रास होतो त्यांना, दुखतं खूप पाय. तर एक 2-3 वेळा असं झालं होतं. तर प्रायव्हेटमध्ये औषध उपचार घेतले पण ते तेवढ्यापुरतं बरं होतं आणि पुन्हा परत 1-2 महिने गेले का पुन्हा तसंच त्यांना त्रास होतोय. आत्ता पण त्यांना जे ना पायावरती त्यांच्या म्हणजे मांडीवरती त्यांच्या ना पुरळ आलेली आहे. तर त्यांना म्हटलं की आपण आता ना म्हणजे प्रायव्हेट औषधं करून थकलो आता आम्ही, त्याच्यामुळे म्हटलं आपण आता सरकारी दवाखान्यात जाऊया. आज नांदगावला जे सरकारी दवाखाना आहे तिथे मग आम्ही गेलो होतो आणि मग तिकडे औषध वगैरे आणलं. मग त्यांनी सगळं व्यवस्थित विचारून त्यांनी आता दिलं, म्हणजे कसली ॲलर्जी आहे का, काय काम करतं, सगळं व्यवस्थित त्यांनी औषधं वगैरे लिहून दिले. परत वयाप्रमाणे पण बघा आपल्या शरीरामध्ये काही ना काही घटकांची कमी असते, मग ते टॉनिकच्या गोळ्यावर त्यांनी लिहून दिल्यात. म्हणजे एखादी भाजी वगैरे आपण खात नाही असं असतं ना, थोडेसे खाण्यापिण्याचं पण हे असतं ना, तसं त्यांना सगळं विचारून औषधं वगैरे दिलं. म्हणजे एकूण काय तर चांगलं ट्रीटमेंट त्यांनी दिलेली आहे सरकारी दवाखान्यामध्ये. त्याच्यामुळे बरं आहे, म्हणजे पाय त्यांचा बरा आहे आता, पण तरी पण मी त्यांना जबरदस्ती घेऊन गेले की नाही चला म्हणून, कारण हे सारखं होतं आहे त्यांना. मला म्हणजे अंदाज आहे की त्यांना मातीची ॲलर्जी होते, कारण ते मातीमध्ये काम करतात ना, त्यांना पहिल्यापासून धुळीचा त्रास आहे. म्हणजे मुंबईमध्ये असताना पण त्यांना जरा पण नाकामध्ये धूळ वगैरे गेली ना का त्यांना भरपूर असा त्रास व्हायचा, सर्दी, शिंका येणे हे त्यांना व्हायचं. आता इथे पण चुलीजवळ असले ना आणि धूर वगैरे नाकात गेला ना की त्यांना त्रास होतो. तर त्याच्यामुळे मला असा अंदाज आहे आणि मग तसं आम्ही सांगितलं डॉक्टरांनी, त्यांनी मग तसं सगळं औषध वगैरे दिलं लिहून आणि चांगलं औषध दिलेलं आहे लिहून. बघूया आता फरक पडेल की नाही. तर पडेल असं मला गॅरंटी आहे, वाटते माझ्या मनाला. तर ते एक महत्त्वाचं काम होतं. दुसरं बँकेचं काम होतं ते आम्ही केलं. परत कुणालची पण त्याला केसवर कापायचे ते असे 2-3 कामं होती. आणि नंतर येता येता त्यांना नर्सरी दिसली. नर्सरीमध्ये जायचं काही नक्की नव्हतं आणि नर्सरी म्हटलं का आमचा आवडीचा विषय, त्याच्यामुळे नर्सरीमध्ये मग शिरलो आणि तिथे जवळजवळ 15-20 मिनटं गेली. भरपूर झाडं वगैरे बघितले आम्ही. असं बघितलं ना नर्सरी खूप बरं वाटतं, आनंद मिळतो. आणि म्हटलं चला, त्यांना आता जायची इच्छा होती त्याच्यामुळे मी पण नाही असं म्हणाले नाही, म्हटलं चला जाऊया, कारण मला पण ते आवडतं बघायला. बघितलं, सगळे झाडं वगैरे बघून आले, गरम मसाले वगैरे सगळं बघून आलो. म्हणजे कुठेतरी ना काहीतरी प्लॅनिंग आमचं चाललेलं आहे दोघांचं, काय पुढे करायचं कामाविषयी. म्हणजे आहे, विचार आहे काहीतरी डोक्यामध्ये करायचा. तर त्याच दिशेने ना आमचे प्रयत्न चालू आहेत. म्हणजे आता सध्या फक्त चौकशी चालू आहे, कुठे माहिती मिळते काय, कुठून काय कशा प्रकारे जितकी माहिती आम्हाला मिळवता येईल तितकी आम्ही आता सध्या माहिती जमा करतो आहे. कारण काहीच अनुभव नसताना, आता तुम्ही बघताय भाजीपाला वगैरे आम्ही अनुभव नसताना सगळं करतो आहे, पहिल्यांदा सगळं हे करतो आहे. साधा मांडव पण घालायचा आम्हाला माहिती नाही आहे तरी पण करतो आहे असं. त्याच्यामुळे म्हणजे पुढे कसं जाऊन काही चांगलं असं करायचा विचार आहे आणि त्या पद्धतीनेच आमचं सगळं चाललेलं आहे. तुम्हाला कसं आता मी काही सविस्तर सांगत नाही आहे, पण जेव्हा केव्हा सगळं फायनल होईल ना तेव्हा मी सगळं तुमच्याशी शेअर करीन. अजून 8-15 दिवस आमचं सगळं चालू आहे, म्हणजे कुठे जाणं आहे आमचं, म्हणजे ह्याच कामासाठी. तुम्हाला आता म्हणाले ना आम्हाला जे काय करायचं आहे त्याच्यासाठीच आम्ही जाणार आहे 1-2 ठिकाणी आणि सगळी माहिती घेणार आहे. आज जे नर्सरीमध्ये ते होते ना मालक, त्यांना पण आम्ही बरेच प्रश्न विचारले आणि सगळं माहिती करून घेतले. तर बघू आता, म्हणजे आम्हाला जी आवड आहे ना कुणालच्या बाबांना आणि मला, तर त्याच आवडीप्रमाणे आम्हाला आमचं पुढे सगळं ठरवायचं आहे. आणि ही जी जागा आहे, आजूबाजूचा परिसर आहे, परत इकडचं जे जंगली प्राणी वगैरे, हा सगळ्यांचा विचार करूनच आपल्याला काय करता येईल इथे, या पद्धतीने आमचं सगळं चालू आहे. म्हणजे आहे सगळं तुमच्याशी शेअर करूच आम्ही. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पुरा बाबाला बोलव जरा, झाडांना पाणी घालतात जरा ते. आता आज मी तुमच्याशी बोलते म्हणजे कशा, म्हणजे मागे मला 3-4 कमेंट्स पण होत्या की ताई अशा पद्धतीने तुम्ही करा, कुक्कुटपालन करा वगैरे असं सगळं, म्हणजे बऱ्याच आयडिया दिल्या होत्या सर्वांनी आणि सगळ्या गोष्टींचा आम्ही विचार पण केलेला आहे. पण होतात ना काही गोष्टी आहेत की इथे करण्यासारख्या नाही आहेत, म्हणजे खूप अडचण आहे तिथे. त्या पद्धतीनेच आम्हाला करायचं आहे. बघू दे, पाय दाखव. हे बघा आले, तुम्हाला पाय दाखव जरा तुमचा. एक मिनटं तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे अशा पद्धतीने ना त्यांना मातीचं ना इन्फेक्शन होतं. पण आता ही ना जखम सुकलेली आहे. एवढीशी पुरळ आहे ते बारीक आणि मग ते हळूहळू एवढी मोठी होते. आता हे सुकलंय म्हणून त्यांना आज मी जबरदस्ती ना त्यांना घेऊन गेले मी. बरं वाटतं ना आता. आता बरं होईल ते.
मागच्या वेळेला कधी ताप वगैरे पण आला होता ना मागच्या वेळेला. पहिल्यांदा आलेलं तेव्हा. हां पहिला चालू ना त्यांना ताप वगैरे पण भरपूर आलेला. पण त्यांना आहे सर्दीचा वगैरे असतं ना त्रास असा आहे, त्याच्यामुळे त्या पद्धतीनेच सगळं डॉक्टरांना सांगितलं आणि मग औषधं वगैरे घेतली आता. तर आता जे काही तुमचे शेअर केलं ना काही दिवसांनी तुम्हाला म्हणजे जेव्हा आम्ही करू ना तेव्हा सगळं दाखवीनच मी. बघू आता. मी फक्त एवढंच सांगेन की देवाकडे प्रार्थना करा, आम्ही जे काही करू ना त्यात आम्हाला यश मिळू दे. मुख्य म्हणजे काय मार्ग सापडू दे आम्हाला, की ज्या मार्गावरती आम्हाला तर जायचं आहे ना ते सगळं काही व्यवस्थित होऊ दे. त्याच्यामुळे व्यवस्थित सगळं प्लॅनिंग करून विचार करूनच सगळ्या गोष्टी करायच्यात आणि त्याच पद्धतीने सगळं आमचं चाललेलं आहे. तर चला आता मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ मला वाटतं तर खूप मोठा झाला असेल. जे काही थोडंफार तुमचे शेअर केले ते तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून मला जरूर सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.